नमस्कार. मखाना भारताबरोबर संपूर्ण जगभरात खाल्ला जातो. या बीजचा स्वाद खूप सुंदर लागतो. याचे आरोग्यासाठीही अनेक फायदे आहेत, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मखाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटी ट्युमर इत्यादी गुण आढळतात. मखाण्याचे सेवन केल्यानं ताप, कमजोर पचनशक्ती व दस्त यासारख्या समस्यांमध्ये आराम मिळतो. NCBI द्वारे करण्यात आलेल्या एका शोधातून लक्षात आले आहे की मखाण्यामध्ये इथेनॉल अर्क असतो, जे शरीरामधील फॅट नियंत्रित राखतो. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी मखाना उपयुक्त ठरू शकतो. याने वजन जरी कमी होत असेल तरी मखाना खाण्यामुळे शरीरातील कमजोरी दूर होते. रक्ताची कमतरता वाटत असेल तर कमळाच्या बीचं सेवन अवश्य करावं, त्यामुळे खूप फायदा मिळतो. या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे ताणतणाव खूप वाढत चालला आहे, त्यामुळं आपल्याला झोप लागत नाही. रात्री शांत झोप लागण्यासाठी कमळाच्या बीचं सेवन करावं, त्यामुळे आपल्याला खूप फायदा मिळेल. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता वाढते. मखाण्यामध्ये काही थंड गुणधर्म असतात, जे शरीरातील अत्याधिक गर्मी कमी करतात व शरीराला थंडावा देतात. जर तुम्हाला संधिवात किंवा सांधेदुखीचा त्रास असेल तर मखाना खाणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. सांधे बधीर होणं, सांधेदुखीचा वात येणं यासारख्या समस्या मखाना खाल्ल्यामुळं होत नाही. त्यामुळं या मखाण्याचं सेवन तुमच्या आहारात नियमित करा. मखाण्यामध्ये प्रोटीन, लोह, मॅग्नेशियम यासारखे घटक असतात, जे गर्भावस्थेमध्ये महिलांना जी कमजोरी येते ती दूर करण्यास मदत करतात. त्यामुळे गर्भावस्थेमध्ये महिलांनी वेगवेगळ्या पदार्थांबरोबरच मखाण्याचे सेवन अवश्य करावं. मखाण्यामध्ये सोडियमचं प्रमाण कमी असतं आणि पोटॅशियमचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळं ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे, मग तो उच्च रक्तदाब असेल किंवा कमी रक्तदाब असेल, ह्या दोन्ही प्रकारच्या लोकांनी मखाण्याचं सेवन करणं लाभदायक ठरू शकतं. मखाना कुठल्याही किराणा दुकानात सहजपणे उपलब्ध होऊ शकतो. याची किंमत 600 ते 1000 रुपयेपर्यंत असते. प्रत्येक ब्रँडनुसार त्याची किंमत वेगवेगळी असू शकते. मखाना आपण तसंच तळून किंवा भाजून खाऊ शकतो. बाजारामध्ये मखाण्याची विविध पदार्थसुद्धा मिळतात. मखाण्याची खीरसुद्धा खूप सुंदर होते. मसाले भात किंवा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये पण आपण मखाना वापरू शकतो. मखाण्याचं चाट पण अप्रतिम लागतं. मीसुद्धा एक रेसिपी वेज ऑथेंटिकला शेअर केलेली आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तीसुद्धा तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.